नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट, कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आज आणि पावसाचं मोठ्या प्रमाणावर रात्रभर सासवड आणि पुरंदरमध्ये पाऊस पडत असल्यामुळं साध्या पद्धतीने 15 ऑगस्ट साजरा केलेला आहे. सोशल डिस्टन्स पाळून साजरा केलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पुरंदर पंचायत समितीचे सभापती नलिनी लोळे आहेत आणि व्हिडिओ साहेब आहेत, टोणपे साहेब. शासनानं ज्या काही नवीन कोरोना संदर्भात योजना राबवलेल्या आहेत, पंचायत समितीने जी अतिशय काटेकोरपणे पाळणी करत त्या ठिकाणी अंमलबजावणी करत आहे, याबाबत 2 मिनिटं या ठिकाणी संवाद साधत आहेत. व्हिडिओ साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे? पंचायत समितीमध्ये अंतर्गत आपल्याला ग्रामीण भागातील 93 गावामध्ये आपल्या कोरोना जे पेशंट सापडतात त्यांच्यावर उपचार करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये जे गावामध्ये आत्तापर्यंत एप्रिल ते ऑगस्टपर्यंत 64 गावांमध्ये प्रादुर्भाव निर्माण झाला होता, पण सर्व आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, मजूर विभाग, सर्व विभाग अधिकारी यांनी आपलं सगळं अटक परीक्षण करून त्यातल्या 32 गावांचं 0 पर्यंत आणलेलं आहे. त्या गावातला कोरोनामुक्ती करण्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता गावात तालुक्यामध्ये फक्त 28 ग्रामपंचायती आहेत की त्यामध्ये कोरोनाचे पेशंट आहेत, आणि 24 ग्रामपंचायतीमध्ये कोरोनाचा एकही रुग्ण आपल्याला दिसून आलेला नव्हता. आता तालुक्यामध्ये फक्त 46 रुग्ण ग्रामीण भागामध्ये आहेत. हे करत असताना आता नवीन मोहीम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद साहेब यांनी आम्हाला 3 दिवसापासून मोहीम सुरू केलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांचं वय 60 वर्षावरील आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांच्या घरोघरी जाऊन आशा सेविका, शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी यांच्यामार्फत घरामध्ये जाऊन त्याची तपासणी करायची आहे. थर्मलगनद्वारे त्यांना ताप आहे का आणि ऑक्सिमीटरद्वारे त्यांना ऑक्सिजन लेवल त्यांची किती आहे ही तपासली जाते. अशा पद्धतीच्या 52,000 पैकी 9,300 लोकांची आत्तापर्यंत आपण 2 दिवसात तपासणी केलेली आहे मोहीम स्वरूपात. आज, उद्या, परवा 2-3 दिवसामध्ये आपल्याला मोहीम स्वरूपात हे सर्वच्या सर्व ज्येष्ठ नागरिक गावांमध्ये आहेत त्यांची तपासणी केली जाणार आहे. आणि त्यामध्ये 14 लोक आपल्याला सापडले की ज्यांचे ऑक्सिजन लेवल 90 पेक्षा कमी आहे, अशांनासुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आपल्या कोविड सेंटरमार्फत उपचार केले जाणार आहे. जे लोक आता कामानिमित्त बाहेर असतात, पण वयस्कर लोक जे घरामध्ये आहेत त्यांना औषध उपचारासाठी बाहेर यायला नाही मिळालं आणि उशीर झाला, वेळेत उपचार नाही झाले, तर अशा आपल्या तालुक्यामध्ये जे मयत आहेत थोडे 13-14, त्यामध्ये सर्व हे ज्येष्ठ नागरिक आहेत जे 60 वर्षाच्या वरीलच आहेत. त्यामुळं आम्ही शासनामार्फत संदर्भीय सर्व कोऑर्डिनेट पेशंटना घरामध्ये उपचार देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्या मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं. आपले ज्येष्ठ नागरिक घरातले जे असतील त्यांची काळजी घ्यावी, त्यांना या संधीचा फायदा घेऊन द्यावा, त्यांची माहिती द्यावी, की जेणेकरून त्यांना या संदर्भ सेवेचा फायदा होईल आणि ते ज्येष्ठ नागरिकसुद्धा कोविडपासून वाचतील आणि त्यांची प्रकृती चांगली होईल. आणि यासाठी आमच्या पंचायत समितीच्या सभापती मॅडम, आमच्या तालुक्याचे आरोग्य अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, सर्व शिक्षण अधिकारी, शिक्षक, ग्रामसेवक, सर्वांचं सहकार्य यामध्ये लाभलेलं आहे. आशा सेविका आहेत, त्यांचं खूप काम चांगलं गावामध्ये सुरू आहे, त्यामुळे सर्वांचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. सर्व नागरिकांनाही आव्हान आहे की यामध्ये आम्हाला प्रशासनाला सहकार्य करावं. आज आपल्या भारताचा 74 प्रजासत्ताक दिन आहे, स्वातंत्र्य दिन आहे, त्या निमित्ताने मी सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देते.